बिर्याणी म्हटलं की त्याचा तांदूळ जसा परफेक्ट झाला पाहिजे, त्याचप्रमाणे बिर्याणीच्या ग्रेव्हीचा जो मुख्य गाभा आहे तो म्हणजे तळलेला कांदा. तळलेला कांदा म्हटले तर खूप सोपी गोष्ट वाटते, पण इथे जर काही छोट्या चुका झाल्या तर आपली बिर्याणीची पूर्ण मजाच निघून जाते. इथे छोट्या पण तितक्याच महत्त्वाच्या टिप्स दिल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर त्याला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता कांदा कसा चिरायचा हे तर तुम्हाला माहितीच आहे, तरी देखील मी तुम्हाला दोन पद्धती दाखवणार आहे. एक पद्धत म्हणजे आपली रेग्युलर आपण चाकूने कांदा ज्याप्रमाणे कापतो त्याचप्रमाणे आपण कापणार आहोत. तर इथे सर्वात आधी असा मी एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, त्याच्यावरची सालं काढून असे दोन भाग करून घेतलेले आहेत. वरचा जो पांढरा भाग असतो तो आपण काढून घेऊयात. आता आपण चाकूने उभे पातळ पातळ स्लाइस करून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे अगदी पातळ आपल्याला हे चिरून घ्यायचं आहे, एकसारखे चिरायचे आहेत. हे पहा, चाकूनेही अगदी छान पातळ चिरले जातात. पण जर कांदे भरपूर आहेत आणि वेळ कमी आहे तर मी इथे तुम्हाला एक शॉर्टकट मेथड दाखवणार आहे. इथे मी हे स्लायसर घेतलेलं आहे, बऱ्यापैकी सर्वांच्याच घरी असतं. बटाट्याचे चिप्स करण्यासाठी जे आपण ब्लेड वापरतो त्या ब्लेडवर मी हा कांदा अशा प्रकारे खिसून घेणार आहे आणि याच्या मस्त अशा एकसारख्या स्लायसेस तयार करून घेणार आहे. वेळ कमी आहे, कांदे भरपूर आहेत, ही पद्धत खूप चांगली आहे. याच्यामुळे तुम्ही आरामात हवा तितका एकसारखा कांदा स्लाइस करून घेऊ शकता. मात्र हे ब्लेड वापरत असताना आपल्याला आपल्या बोटांची काळजी घेतली पाहिजे, कारण ब्लेड खूप शार्प असतं, अगदी हलकासा चटका लागला तरी बोट चिरू शकतं. त्याच्यामुळे ती काळजी घेत आपल्याला हे काम करायचं आहे. इथे मी अख्खा एक कांदा स्लाइस करून घेतलेला आहे. कांदा स्लाइस करून झाल्याच्या नंतर याला हाताने एक एक पाकळ्या याच्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. इथे मी अर्धा किलोचा कांदा अगदी 10 मिनिटामध्ये स्लाइस करून घेतलेला आहे. याच्या प्रत्येक पाकळ्या एक एक हाताने मोकळ्या करून घेऊयात. कांदा तर आता स्लाइस करून घेतलेला आहे, तर आता पाहूया हा कांदा तळायचा कसा. इथे मी छोट्या आकाराची कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये अर्ध्यापेक्षा थोडंसं कमी तेल घेतलेलं आहे. आणि तेलाचं तापमान हे आपण भजी तळण्यासाठी जितकं गरम तेल करतो त्याच्यापेक्षा थोडंसं अलीकडचं तेल गरम असावं. थोडासा कांदा टाकून आपण चेक करूया. हे पहा, अगदी आपल्याला हवं आहे तसं तेल गरम झालेलं आहे. तर आपण गॅसची फ्लेम आता लो करूया आणि सुरुवातीला आपल्याला अगदी थोडासा कांदा टाकायचा आहे, कारण काय होतं, तेल गरम झालेलं असतं तर ते एकदम फसफसून वर येऊ शकतं आणि सांडू शकतं. तर सुरुवातीला थोडासा कांदा टाकायचा, त्याला सेटल होऊ द्यायचं आणि नंतर आपण राहिलेला कांदा टाकायचा. हे पहा, इथे मी थोडासा कांदा टाकला. तेलामध्ये कांदा टाकल्यानंतर त्याचं टेम्परेचर थोडंसं कमी झालं की मी राहिलेला कांदा टाकलेला आहे. आता गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि हाय फ्लेमवरती हा कांदा तळून घ्यायचा आहे. इथे मी अर्धा किलो कांदा आहे, तर त्यातला मी 2 बॅचमध्ये कांदा तळणार आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि प्रत्येक 2-2 मिनिटाला चमच्याने फिरवत कांदा एकसारखा तळून घ्यायचा आहे. कांदा हलकासा गुलाबी दिसायला लागला की गॅसची फ्लेम आपल्याला लगेचच लो करायची आहे. लो फ्लेमवरती याला सतत चमच्याने फिरवत तळून घ्यायचं आहे. कांद्याला हलका हलका ब्राऊन रंग यायला सुरुवात झालेली आहे. जेव्हा कांदा लाईट ब्राऊन रंगावरती येतो तेव्हा गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि हा कांदा व्यवस्थित निथळून आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला हलका हलका पांढऱ्या रंगाचा कांदा दिसत असेल, हरकत नाही आहे, कारण कांद्याचं टेम्परेचर आत्ता खूप हाय आहे आणि याच्यामध्ये तेलाचा अंश असल्यामुळे याच्यामध्ये कुकिंग प्रोसेस चालू आहे. त्याच्यामुळे हा जो पांढरा कांदा आहे तो व्यवस्थित ब्राऊन रंगावरती आहे आणि हा जो लाईट ब्राऊन रंगाचा कांदा आहे तो व्यवस्थित आपल्याला हवा असलेल्या ब्राऊन रंगावरती तयार होईल. कांदा जर आपण प्रॉपर ब्राऊन रंग येईपर्यंत जर तेलात तळत राहिलो तर काय होतं, गॅसची फ्लेम खाली आपली चालूच ठेवलेली असते, त्याच्यामुळे तो कांदा आणखीन थोडासा ब्राऊन होतो आणि ताटामध्ये काढल्याच्या नंतर तो अतिशय गरम असतो, त्याच्यात कुकिंग प्रोसेस चालू असते, त्याच्यामुळे तो एकदम काळपट ब्राऊन होऊन जातो आणि त्याची चवही अगदी कडू होऊन जाते. आणि तोच जर कांदा आपण बिर्याणीमध्ये घातला तर बिर्याणीची चवही बिघडून जाते. त्याच्यामुळे इथे मी ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितलेलं आहे की कांदा लाईट ब्राऊन आला की लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि तो प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे, तरच आपल्याला हवा असलेला परफेक्ट कांदा इथे मिळू शकतो. अशाच प्रकारे मी दुसरी बॅचही तळून घेतलेली आहे. आपण पाहू शकत असाल कांद्याचा रंग हलका हलका ब्राऊन आला की आता याला मी गॅसची फ्लेम बंद करणार आहे आणि हा कांदा देखील मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. कांदे जर स्वस्त झाले असतील तर भरपूर प्रमाणामध्ये तुम्ही असा हा तळलेला कांदा तयार करून
कुठल्याही झिपलॉक पाऊचमध्ये किंवा एअरटाईट कंटेनरमध्ये भरून तुम्ही याला डीप फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि जेव्हाही हवा असेल तेव्हा तुम्ही हा बिर्याणीमध्ये किंवा कुठल्याही व्हेज नॉनव्हेज करीजमध्ये याचा वापर करू शकता। तर दुसरी बॅच जी होती त्यातला कांदाही आता तळून झालेला आहे। तर आता आपण याला व्यवस्थित त्यात तेल पूर्णपणे अशा प्रकारे दुसऱ्या चमच्याच्या मदतीने निथळून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये कुठल्याही तेलाचा अंश शिल्लक राहणार नाही आणि आपला अगदी व्यवस्थित कांदा असा कोरडा तयार होईल। इथे मी एक सुती रुमाल घेतलेला आहे, याच्यावरती हा कांदा असा पसरवलेला आहे। तुम्ही हवा असेल तर टिश्यू पेपरवरही टाकू शकता आणि याला व्यवस्थित फोकने मोकळा करून घ्यायचा आहे। इथे पाहू शकत असाल कांदा किती छान असा कुरकुरीत तळून झालेला आहे। तर आशा करते हा आजचा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल। व्हिडिओ जर आवडला तर त्याला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। तर भेटूया पुढच्या नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय।